श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। कसे सगळे मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा। तर सगळ्यांना सांगेल मी की आपली आता दिवाळी येते, दिवाळीमध्ये गुरुद्वादशी येत असते, वसुबारस येतं। वसुबारसच्या दुसऱ्या दिवशी आपली येते 10 तारखेला येत आहे गुरुद्वादशी। बऱ्याच लोकांना गुरुद्वादशी माहिती होतं का? मठात आपण केंद्रात आल्यानंतर आपल्याला गुरुद्वादशी जी आहे ती माहिती पडली। आधी कोणालाही, मला तर नाही वाटत की सगळ्यांनाच माहिती असेल, बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं। तर बघा, पहिलं स्थान हे दिलं जातं माता म्हणजे गाईला दिलं जातं, पहिलं स्थान हे गाईला दिलं गेलेलं आहे। आणि दुसरं आपलं सगळ्यात आधी गुरूंना दिलं जातं गुरुद्वादशी। आणि नंतर मग आपली पूजा जी असते लक्ष्मीपूजनची वगैरे, त्या सगळ्या धनतेरस ते नंतर असतं। तर गुरुद्वादशी कोणाला माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट्स करून टाका, म्हणजे आधी माहिती होतं का? आता तर माहितीच आहे आपल्याला, केंद्रांमध्ये मठांमध्ये जेव्हा येतो आपण महाराजांच्या तेव्हा माहिती पडतं की गुरुद्वादशी पण असते। तर गुरुद्वादशी ही आपली 10 नोव्हेंबरला येत आहे। गुरुद्वादशी म्हणजे काय, मी थोडक्यात म्हणजे भगवान श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजधाम गमनाचा नवा अवतार धारण करण्याचा दिवस आहे। या दिवशी सकाळी म्हणजे केंद्रांमध्ये या दिवशी सकाळी गुरुद्वादशीच्या सकाळी तुम्हाला जमलं ना, नक्कीच केंद्रांमध्ये मठांमध्ये गुरूंचा नमस्कार करायला जायचं आहे। आता आपले गुरु आहे श्री स्वामी समर्थ महाराज, ठीक आहे, आपण मठांमध्ये जाऊ, पण ज्यांचे गुरु स्वामी समर्थ महाराज नसतील अशांनी सुद्धा आपल्याला गुरुद्वादशीच्या दिवशी आपले कोणतेही गुरु असो त्यांचा नमस्कार करायला जायचं आहे। हे आवर्जून मी तुम्हाला सांगेल, कारण गुरूंचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो। एक वेळेस बोललं जातं गुरुचरित्रामध्ये की देव कोपले तर गुरु वाचवतात, पण गुरु कोपले तर कोणीच वाचू शकत नाही। त्यामुळे आपल्याला सगळी पूजा आपण करणार आहोत लक्ष्मीपूजनची, पण आपल्याला गुरूंचा आशीर्वादही खूप महत्त्वाचा असतो। म्हणून गुरुद्वादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्या पाया पडण्यासाठी नमस्कार करायला जायचं आहे। आता मठांमध्ये त्या दिवशी सकाळी आरती झाल्यानंतर प्रत्येकाने 11 माळी केंद्रामध्ये घेतल्या जातात। श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप घेतला जातो केंद्रांमध्ये 8च्या आरतीनंतर। त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथातला 9वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे मोठ्याने। घरात पण तुम्ही सेवा केली अगदी तरी चालेल। गुरुद्वादशीच्या दिवशीचं बोलत आहे मी। गुरुद्वादशी आपली येत आहे 10 नोव्हेंबरला। तर आपल्याला त्या दिवशी महाराजांचा अभिषेक आता आपण रोजच करत आहेत, त्याबद्दल काही सांगायचा प्रॉब्लेमच नाही। पुरुष सूक्त स्त्री सूक्ताने रोज आता कालपासून आपली सेवा चालू झालेली आहे। महाराजांचा, आपण दत्त महाराजांचा नसेल फोटो मूर्ती काही हरकत नाही, आपला गुरु म्हणजे कोण, आपले महाराज आहेत, त्यांचा फोटो मूर्ती आपल्याकडे आहे, तर आपण त्यांचा आरती घ्यायची सकाळी, किंवा तुम्हाला तुमच्या वेळेनुसार केली सेवा तरी चालेल। मठांमध्ये टाइम हा फिक्स असतो, पण आपल्या घरात आपल्याला काय सेवा करायची त्या दिवशी गुरूंची, त्या दिवशी आपल्याला 11 माळी प्रयत्न करा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप व्हायलाच पाहिजे। त्याच्यानंतर गुरुचरित्र ग्रंथामधला 9वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे आणि तो मोठ्याने वाचायचा आहे, मनातल्या मनात आपल्याला वाचायचा नाहीये। मोठमोठ्याने आपल्या घरात आवाज येईल थोडासा, म्हणजे एकदम मोठ्याने पण नका वाचू की घराच्या बाहेर जाईल, पण आपल्या घरामध्ये आपल्या सभोवताली आवाज येईल, सगळ्यांच्या कानावर अवतार पडेल, या आवाजात आपल्याला 9वा अध्याय गुरुचरित्रामधला वाचायचा आहे। आणि बाकीचे घरातले जे असतात त्यांनी श्रवण करायचे, म्हणजे त्यांच्या कानावर ते शब्द पडतीलच, त्याबद्दल इश्यूज नाही। नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे 10:30च्या आरतीनंतर। शक्य झालं तर आपण काही नैवेद्य दाखवा, पण निदान तुम्ही 6 पदार्थ कुठलेही, महाराजांना तुम्ही 5-6 पदार्थ किंवा भाजी चपाती कुठलेही तुम्हाला जे शक्य वाटेल, आपल्या गुरूंसाठी आपल्याला त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे। तुम्ही रोज अगदी खडी साखर ठेवत असाल, पण त्या दिवशी अन्नाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचाच आहे। माझ्याकडे रोज आमचा जो स्वयंपाक बनत असतो महाराजांना, तो आम्ही नैवेद्य दाखवत असतो, पण त्या दिवशी आग्रह करून सांगेल, आपण कसं बोलतो बघा, नाही नैवेद्य निदान खडी साखर तरी ठेवा असं बोललं जातं, पण त्या दिवशी टाळायचं नाही। गुरूंना आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, तुमच्या परीने तुम्ही ठेवा, जे आवडेल ते ठेवू शकतात, त्यांना जे काही आवडतं ते। नंतर आवडीचे पदार्थ नैवेद्यात ठेवायचे, जसं श्रावणी घेवडा, पुरणाची पोळी, कांदा भजी, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या सगळ्यांनाच माहिती, त्या वस्तू आपण दाखवायच्या आहेत।
कांदा लसूण वगैरे असं काही दिलेलं नाही आहे की वर्ज्य वगैरे ह्या गोष्टी दिलेल्या नाही, त्यामुळे आपण देऊ शकतो. तर या प्रकारे आपल्याला गुरुद्वादशीच्या दिवशी ही सेवा करायची आहे. तर गुरुचरित्रामधला 9वा अध्याय आठवण ठेवा, तो आपल्याला वाचन करायचा आहे, एवढं सांगेल मी. जेवढी होईल तेवढी सेवा करायचा नक्कीच प्रयत्न करा. जर तुम्ही ही सेवा कंटिन्यू, आता कालची सेवा जी आपली अष्टमी ते अमावस्या चालू आहे, आपला अभिषेक महाराजांचा रोज होत आहे, पण जो करत नसेल सेवा तर त्यांना सांगेल तर त्या दिवशी नक्कीच तुम्ही अभिषेक करा. फोटो असेल थोडं पाणी शिंपडायचं आणि आपण पुरुष सूक्त स्त्री सूक्त बोलायचं, मूर्ती असेल तर अभिषेक करा, एवढं मी सांगेल. तर ही होती गुरुद्वादशी विषयी माहिती. बऱ्याच लोकांना माहिती आहे की नाही ते मला आयडिया नाही आहे, म्हणून मला असं वाटलं की थोडीसं आपण सांगावं इथे. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.